आला जिल्हा परिषद मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार उच्च शिक्षित सामाजिक कार्यकर्ते प्रशांत शहापुरे यांनी मतदारसंघातील सर्वच गावात प्रचार यंत्रणा गतिमान केली आहे। येथील आलास गावात मतदारांच्या घराघरात प्रशांत शहापुरे जोरात आहेत। येथील मतदारांचा शहापुरे यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय। मतदारसंघातील गावागावात घराघरात प्रशांत शहापुरे आणि युवा गुरु खोचरे यांनी मतदारांच्या गाठीभेटीचा जोर वाढवलाय। गावोगावी मतदारांच्या भेटी घेत प्रत्येक गावातील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या जात असून आपली भूमिका व विकासाची दृष्टी मतदारांपुढे मांडली जाते। त्यामुळे मतदारसंघात भाजपचे उमेदवार प्रशांत शहापुरे यांची लोकप्रियता वाढत चालली असून मतदारसंघात प्रशांत शहापुरे यांची विजयाकडे वाटचाल सुरू आहे। यावेळी आलास गावात प्रशांत शहापुरे यांनी घर टू घर जाऊन मतदारांशी संवाद साधला आणि आशीर्वाद घेतला। मराठी एस न्यूजसाठी आलासून संदीप अडसूळ।